नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण खमंग, खुसखुशीत आणि चविष्ट अशी मसाला पालक पुरी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राइब जरूर करा। चला तर मग रेसिपी सुरू करूयात। तर इथे मी पालक घेतलेला आहे। पालक निवडून स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि पालक कोवळा असल्यामुळे मी थोडासा देठाचा भाग सुद्धा याचा घेतलेला आहे। तर हा पालक आता आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये टाकायचा आहे। तर त्याच्यासाठी मी इथे 4 कप पाणी उकळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा पालक टाकते आणि हा पालक आपल्याला गरम पाण्यामध्ये पूर्णपणे बुडवून घ्यायचा आहे। मी चमचाने अशा पद्धतीने हे बुडवून घेते आणि 2 मिनिटे आपल्याला हा पालक असाच ठेवून द्यायचा आहे गरम पाण्यामध्ये। 2 मिनिटानंतर पाणी न घेता फक्त पालक आपल्याला काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 तुकडे आल्याचे टाकलेले आहेत, 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, 1 छोटा चमचा गरम मसाला टाकलेला आहे, पाव चमचा हिंग टाकलेला आहे आणि अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत। त्याचबरोबर इथे मी हळद टाकते 1 अर्धा चमचा आणि इथे मी मिरची टाकलेली आहे। तर इथे 1 मिरची मी 2 तुकडे करून टाकलेले आहे। तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण वाढवू शकता आणि इथे मी लाल मिरची वापरलेली आहे, तुम्ही हिरवी सुद्धा वापरू शकता। आणि आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून बारीक अशी याची पेस्ट बनवून घ्यायची आहे। तर ही बघा, ही पेस्ट तयार झालेली आहे आणि इथे मी एका बाउलमध्ये 2 वाटी मैदा घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये मी 1 वाटी गव्हाचं पीठ टाकते। तर ऑप्शनल आहे, तुम्ही इथे फक्त मैदा वापरू शकता किंवा फक्त गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे। तर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे। तर इथे मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे आणि 1 छोटा चमचा ओवा हाताने थोडासा चुरून टाकायचा आहे, मस्त असा फ्लेवर येतो याच्यामुळे। आणि 2 चमचे मी इथे तेल टाकते, तेल गरम केलेलं नाही आहे, नॉर्मलच आहे। तर 2 चमचे तेल टाकल्यानंतर आपल्याला मैदा आणि गव्हाचं पीठ जे आहे त्याला तेल जे आहे व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने पीठ छान मिक्स केल्यानंतर अशा पद्धतीने पिठाचा मुटका वळला की ओळखायचं तेल व्यवस्थित आपल्या पिठाला लागलं गेलेलं आहे आणि याच्यामुळे आपल्या पुऱ्या ज्या आहेत छान खुसखुशीत होतात। तर आता याच्यामध्ये आपण जी पालकाची पेस्ट बनवली होती ती टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तर इथे पालकाची पेस्ट तुम्हाला जर जास्त वाटली, पीठ कमी पडते वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये मैदा किंवा गव्हाचं पीठ ॲड करू शकता किंवा मग पालकाची पेस्ट तुम्हाला जर कमी पडली, गव्हाचं पीठ किंवा मैदा जास्त झाला तर तुम्ही थोडंसं पाणी टाकून सुद्धा हे मळू शकता। तर अशा पद्धतीने घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे आणि 5 मिनिटं ठेवून द्यायचं आहे आणि 5 मिनिटानंतर परत एकदा आपण थोडंसं याला मळून घ्यायचं आहे आणि याचे गोळे बनवायचे आहेत। तर गोळे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठे बनवू शकता, तुम्हाला पुरी कोणत्या साईजची बनवायची आहे त्याच्यानुसार। तर इथे मी मध्यम आकाराचे असे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि गोळ्याला थोडंसं मी गव्हाचं पीठ लावलेलं आहे आणि पीठ लावून थोडंसं मी हे लाटून घेते। तर इथे तुम्ही पिठाऐवजी तेलाने सुद्धा लाटू शकता। तर अशा पद्धतीने मी ही पुरी लाटून घेते, खूप जाडसरही नाही, खूप पातळही करायची नाही आहे। अशा पद्धतीची आपल्याला ही पुरी जी आहे लाटून घ्यायची आहे। तर बघू शकताय, तर ही मस्त पुरी झालेली आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला राहिलेल्या सर्व पुऱ्या बनवायच्या आहेत। तर या मी बनवून घेते। तर सर्व पुऱ्या मी अशाच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला मी तेल सुद्धा गरम करायला ठेवलं होतं। तर तेल छान तापलेलं आहे आणि आपण आता याच्यामध्ये पुऱ्या तळायच्या आहेत। तर पुरी सोडल्यानंतर अशा पद्धतीने चमचाने किंवा झाराने पुरीवर तेल शिंपडायचं आहे, म्हणजे पुरी छान फुगते। तर बघू शकता छान मस्त अशी टम्म फुगलेली आहे पुरी। तर दोन्ही साईडने आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायची आहे। तर पुरी बघू शकता तुम्ही दोन्ही साईडनी व्यवस्थित छान तळली गेलेली आहे। तर ही मी काढून घेते आणि याच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या तळायच्या आहेत। पुरी तळताना तेल छान तापल्यानंतर आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरच या सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत। तर छान मस्त अशा या तळल्या जातात आणि अतिशय सुंदर अशा या चवीला लागतात। तर अशाच पद्धतीने मी या सर्व पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि मस्त खमंग, खुसखुशीत आणि चविष्ट अशी मसाला पालक पुरी तयार झालेली आहे। तर जरूर करून पहा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।